तुमका स्वागत करता। सिद्धापूर तालुक्याच्या दडमणे ग्रामपंचायती भागात येवचे बिळगोळ उडळली गावात काही कारणान उरिलो दीपावलीचो गोपूजा कार्यक्रम आज जालो। दीपावलीचे वेळाचेर सुतक आशिल्ल्यान गोपूजा आणि गरवा खुबळेचे कार्यक्रम ह्या गावात जाले नाशिल्ले। तशेंच बळींद्र देवपूजेचे कार्यक्रम बी रविले। तेका लागून शेनवाराक ही सगळी पारंपरिक पद्धत पूर्ण केले। ಸೇರ್ ಸೊಡ್ಯಕ್ಕೂ ನಂಗೆ ಹಿಂದೆ ಬತ್ತಿದ್ದೆ ಒದೆ ಬೀಳ್ತವೆ। रस्त्यार आशिल्ल्या जनावरांक चुकोक वचून एक कार सुमार 30 फूट अगडात पडील घटना कुमटा शहराच्या राष्ट्रीय महामार्गार मणकी मैदाना लागीं घडली। नशिबान कारीत आशिल्ले 3 लोक जगले। महाराष्ट्राच्यान केरळा वयची कार रस्त्यार गरवा आशिल्ल्यान चालकाले नियंत्रण चुकून रस्त्या बाजूच्या फोंडात पडली। कारीत 3 लोक प्रवास करते आशिल्ले। जाग्यार येयिल्ल पोलिसांन प्रकरण दाखल केला। कारवार शहराच्या जिल्हाधिकारी कचेरी कार्यालयात तंबाखू निषेध युवा अभियान जाथाक जिल्हा पोलीस वरिष्ठ अधिकारी एम नारायण हेमी सुरुवात केले। जिल्हा प्रशासन, जिल्हा पंचायत, जिल्हा आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभाग, कारवार वैद्यकीय विज्ञान संघ, सरकारी कला आणि विज्ञान पदवीपूर्व कॉलेज हेमी मेळ राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम हेतू जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात जाल्ल्या तंबाखू निषेध युवा अभियान जागृती जाथा कार्यक्रमाक पोलीस वरिष्ठ अधिकारी एम नारायण हेमी सुरुवात केले। कारवार तालुक्याच्या सदाशिवगड श्री महामाया देविली कार्तिक पौर्णिमेची जात्रा महोत्सव शनिवाराक भक्तीन आणि उमेदीन सादर जाली। श्री महामाया देवस्थानाच्या लागीं आशिल्ले श्री खंडे बेताळ देवाक पारंपारीक पद्धतीची धार्मिक विधी विधान पूर्ण करून ह्या जात्रा महोत्सवाची सुरवात जाता। वारीक आणि कुळावी भक्त ह्या दिवसाक महिला दिवस आणि पुरुष सेल दिवची प्रथा बाळगून आजपर्यंत चलत आसा।
शनिवाराक ह्या जात्रा महोत्सवात जास्त संख्येत येयले कुळावी भक्तान सेल आणि दिवस प्रथा पूर्ण केले. ह्या जात्रेत भांड फिरेचे विशेष उरता. आयचा इतलोच न्यूज मुखाल न्यूजा खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.